मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ई ह्या ओवलचे आणखी काही इतर साऊंड वापरून तयार होणारे शब्द वाचायला शिकणार आहोत। चला ईचा अ साऊंड वापरून तयार होणारे शब्द पाहूया। HER हर, VERB वर्ब, GERM जम, OVER ओवर, HERB हर्ब, RIVER रिवर, WATER water, TERM टर्म। चला शब्द वाचूया। हर, वर्ब, जर्म, ओवर, हर्ब, रिवर, वॉटर, टर्म। व्हेरी गुड। आता ईचा ई हा साऊंड वापरून तयार होणारे शब्द वाचायला शिकूया। SEEC, KEY की, JEEP जीप, ZERO झिरो, BLEW ब्ल्यू, TEEN टीन, SEEK सिक, NEED नीड, GREEN ग्रीन, NEW न्यू, SHEEP शिप, WEEK वीक। चला शब्द वाचूया। सी, की, जीप, झिरो, ब्ल्यू, टीन, सिक, नीड, ग्रीन, न्यू, शिप, वीक। व्हेरी गुड। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ई ह्या ओवलचे वेगवेगळे साऊंड असणारे शब्द शिकलो, जसे की VERB वर्ब, येथे ईचा आवाज अ झाला, आणि झिरो, ZERO झिरो, येथे ईचा आवाज ई असा झाला।